स्वाध्याय इयत्ता 7वी विषय भूगोल पाठ 11 समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे। प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा। 1. समोच्चता दर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? समोच्चता दर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो। 2. समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून पुढील बाबी लक्षात येतात. एखाद्या ठिकाणाची समुद्रसपाटीपासूनची उंची, संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप, एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. 3. शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग कसा होईल? शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग पुढील प्रमाणे होईल. सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, पावसाचे पाणी उंचावरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल याविषयीचा अंदाज बांधण्यासाठी. 4. प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण कशाच्या साहाय्याने दाखवता येते? प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण समोच्चता दर्शक नकाशाच्या साहाय्याने दाखवता येते. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार तीव्र असतो. 2. नकाशावर समोच्च रेषा समान उंचीच्या ठिकाणांचे प्रतिनिधित्व करतात. 3. समोच्च रेषांतील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. 4. दोन समोच्च रेषांतील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. प्रश्न तिसरा, खालील नकाशातील भूरूपे ओळखा. दिलेल्या नकाशातील भूरूपे नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश, डोंगराळ किंवा पर्वतीय प्रदेश, शिखर.